ಸಂಭವೇತಮೇವ ಭವೇತ್.
Panjang
सर्वदा
बोल के मूर्ति की मस्ती मस्ती बोल के मूर्ति का बोले आणि कोणी खाण्याचा काय मोठा सुद्धा होता आपण रात्री मग 11 वाजता मला माहिती नाही आता मी म्हणतो आपण करून तुम्ही हो असे 5 मिनिट
तुम्ही नाश्ता केला गुरुजी विचारू होते रात्री कीर्तना योग नाही का शकत भारी आला ध्यानकान ओढायला असतात ते वेंगुर्ल्या होते नाही हो कायम पेटी वाजवत 5 दिवस होतो म्हणजे आमच्याकडे वेगवेगळ्या. हो. आपले आणि हो. 5 दिवस. रात्री काय लावले इतिहासिक नाही नाही इतिहासिक नाही शंकराचा शंकर बरंच मान चालू कर चालू कर हो उलगुरी
આપે આગાંથી
चतुर्दंत त्याला मुली द्यायचं क्षेत्रपालाय नमः ध्यायामि क्षेत्रपालाय शाकिनी काकिनी देव नमः भजत्रां सौभाग्य द्रव्ये समर्पयामि क्षेत्रपालाय गुरुर्वा क्षेत्रपालाय नमो समर्पयामि
असं घे सोमवार ये नाही खाली हात घाला खाली खाली चालू आहे लाईव्ह कंटिन्यू चालू ते तुम्हाला आणून द्या त्याला काय टॉवेल घेऊन जा ना आम्ही येऊन खोलीत सवय घेता ना टॉवेल दे मला त्याला टॉवेल पण नाही द्या त्या टॉवेल आहे असं नाही सवळं पुढे ठेवूया तुमचं हां तर तुमचा आला काय आमचा सवळा देऊचा आंघोळ करू कोरोना होती तुम्ही तुमचा ठेवायचा नाही तुमचं टायमिंग झालं का तुम्ही आमच्या टायमिंग करायचं आउट तिकडचं आउट जाऊ
उशीर असांचा टिपिलिंग आहे ना त्याचं 1 ते 8 तो वेगळा तो असा दाबोली 21 त्याचं 1 ते 8 टिपिलिंग 1 ते 8
हो गुरुजी नमस्कार. काय म्हणता? ना मी आता तिकडे जिथे पप्पा जरा मदत करतो. हो बरोबर. झालं आठवण दिला. दर्शनाला गेलो होतो
गुरुजी मुष्टी हा दरबारची मुष्टी आहे तू काय काळजी करू काय का नारायण सगळ्याची कारण कोकणला येऊ हा ठीक आहे 32 नाही आणखी तिकडे होईल परत 2 तिकडे आणखी एकदम 32 सगळ्यात ठेव त्याच्यावर किती पैसे कमी आहे किती पैसे नाही रक्ता पूर्ण होईल फॅन घेऊनच फिरतो काय बापा फॅन घेऊनच लाईट गेली हात लावून आणलं पाहिजे मोठ्याने बोला जरा मोठ्याने बोला हातात घ्या आणि हात लावून घेऊन येतात हातात घेता होय होय तुमकाच सांगतो हातात घ्या नाही, हात लावून घेऊन या फक्त सगळ्यांचा हात लावून घेऊन या खालती खालती फक्त हात लावून घेऊन ये हात लाईट गेली Om
आरती नाही आता दुपारी तिकडे बोला आता एकच आहे. अभिषेकाला पाणी काढतो. इथून सांगाल ना मोबाईल माईक म्हणून सांगा. बोलो बोलो इथे बोलो सगळ्यांना. लावून द्या. खाली नेऊन आणलं दादा. खाली ते सगळे आहेत. खालच्या सगळ्यांना सांगितलं. Om
कैमरा पानी पड़ा छोटा बोलवान रॉयल लॉन्ग छोटा बोलवान रॉयल लॉन्ग घ्या पुढे पुढे तिकडून येतोय तो
दादा
बाहेर काढून द्या फक्त. मोठं सामान घे सगळं घेऊन मोठं सामान घे सामान घेतला चार निरंजना घे सामान मोठा आपला घ्या घेते तुमच्या पाणी लागतं नाही ते भक्त निवास उद्घाटन चालू आहे. भक्त निवास
नमस्कार. काय ते? किती झाले का? हो खाणार कोण मी विचारला तो आम्ही तुमका लवकर बघितले. सगळ्यांना बोलवा डॉक्टर
पैसे भेटले विचारा रे काय करू सांग पैसे बरोबर दिले नाही भेटवलं तर विचार थांबा, ते सांगणार का? 2 मिनिटं. दोन आहे. सुरू करा पुढच्या कामाचा वेळ झाला आरती करूया. दीपक बोलावा हे जे आहे ते आपण फोटो
तिकीट लावा आधी इकडून घेतलाय हो आधी ए राजू
ठीक हां
नमस्कार. आपण सर्व कुडाळ देशकर आपले गौड ब्राह्मण ज्ञातीचं आपलं गुरुपीठ, आपलं आराध्यस्थान, आपल्या भक्तीचं केंद्र असलेल्या आपल्या मठ असलेल्या आपल्या ह्या मठाच्या चरणी लिहिलं होतं. कारण आज श्रीमद पूर्णानंद स्वामींची पुण्यतिथी आहे. या पुण्यतिथीनिमित्त आपण सर्वजण इथे एकत्र आलेले आहोत. तर तुमचं सर्वांचं रंजन करण्याबरोबरच सद्गुरूंची सेवा करण्यासाठी हरिभक्त परायणकार श्री प्रशांत धोंड यांच्या संगीत मैफिलीचा कार्यक्रम इथं मठ संस्थांनी आयोजित केलेला आहे. ह्या संगीत मैफिलीमध्ये मी प्रफुल्ल वालावलकर तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आपण नारायणाच्या दरबारामध्ये बसलेलो आहोत. रामनवमी नुकतीच झालेली आहे. जगतातल्या सर्व हिंदू समाजाला ललामलून वाटेल अशी गोष्ट म्हणजे नजीकच्या काळात ज्या अयोध्येपासून प्रभू रामचंद्र वनवास भोगत होते, त्या अयोध्ये नरेशांचं पुन्हा अयोध्येमध्ये मंदिर साकार झालं होतं. आणि आपल्या हृदयात वास करीत असलेल्या प्रभू रामचंद्रांना त्यांच्या जन्मस्थानी त्यांच्या हक्काच्या घरामध्ये पुन्हा एकदा आपण सर्व एक रूप असलेल्या प्रभू रामचंद्र, जे प्रभू रामचंद्र आपल्या हृदयामध्ये जर बसलेले असतील तर आयुष्यातली सर्व दुःख, दैन्य, विवंचना दूर होतात. त्याच्या नामस्मरणानं सर्व पाप नष्ट होतात. राम रामेती रमेती रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. बुधकौशिक ऋषींनी विरचित केलेल्या रामअक्ष स्तोत्रातली ह्या काही ओळी आहेत. याचा अर्थ असा आहे की पार्वती शंकरांना म्हणायची की तुम्ही तर शिव आहात आणि तुम्ही नारायणाच्या अवताराचं नाव तुमच्यासारखं मनामध्ये का होतं, तुम्हाला रामनामाने अत्यानंद का होतं. त्यावरती भोलेनाथाने सांगितलं होतं, ह्या जगतामध्ये जो रामनामाचा जप करील, रामाचं एक नाव घेतल्यानंतर विष्णूच्या किंवा माझ्या सहस्त्रनामाचं पुण्य त्याला लाभेल. आणि म्हणून आपल्या मैफिलीचा प्रारंभसुद्धा प्रभू रामचंद्रांच्या स्तवनानं, त्यांच्या नामस्मरणानं आपण करूया. त्वमेव माताश्च पिता त्वमेव त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव. द्रविण मम देव देव जिनके हृदय श्री राम बसे. जिनके और के नाम
के नाम लियो न लियो जिनके हृदय श्री राम, जिनके हृदय श्री राम। और के नाम, और के नाम, और के नाम, और के नाम लियो न लियो जिनके हृदय श्री राम, जिनके हृदय श्री राम। प्रभु से कंचन के पुण्य करे, कोई दान करे, कोई दान करो जब खान करे, कोई दान का रोज बखान करे। जिन कन्या धन को दान दियो, जिन कन्या धन को दान दियो, जिन कन्या धन को जिन कन्या धन को दान दियो, और को दान दियो न दियो जिनके हृदय श्री राम, श्री राम बसे। और के नाम, और के नाम, और के नाम, और के नाम, और के नाम लियो न लियो जिनके हृदय श्री राम, जिनके हृदय श्री राम।
भजन करे कोई है और के नाम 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 लियो न लियो जिनके हृदय से राम जिनके हृदय से राम जिनके हृदय से राम हृदय से राम हृदय से राम। हृदय श्रीराम वसे. हृदयामध्ये रामाचं अधिष्ठान तर जन्मासोबतच असतं आणि म्हणूनच ज्यांना आपल्या हृदयातला राम सापडला त्यांना आत्माराम सापडला असं म्हटलं जातं. आणि आपल्या अख्ख्या आयुष्याचा प्रवासच मुळी आत्म्यापासून परमात्म्यापर्यंत जात असतो. त्यामध्ये जो अंतरात्मा असतो तो अंतरात्मा रामनामाने रामानं किंवा ईश्वराच्या स्वरूपानं भरणं हे आपल्या जीवनाचं प्रमुख कर्तव्य असतं. ह्या भक्तीचं इंगित
या पहिल्या भजनामध्ये दोन सरांनी सांगितलं, आपण सर्वजण ज्या क्षणाची वाट बघत होतो तो आपल्या भक्तनिवासचा उद्घाटन सोहळा आता संपन्न होईल. प्रशांत थांबायचं काय विचार करा. थांबूया. आधीच आले ॲडव्होकेट संग्राम देसाई यांचं आगमन झालेलं आहे. करूया सुरुवात. पुढचं बघूया. एक घेऊ. घेऊया. चालेल. आज आपण आपल्या नारायणाच्या दरबारात बसलेलो आहोत. आपल्या ज्ञातीचं, जगभरात विखुरलेल्या आपल्या कुडाळदेशकर आद्यगौड ब्राह्मण ज्ञातीचं हे गुरुपीठ आहे आणि आपल्या सर्वांच्या भक्तीचं केंद्रस्थान इथे आहे. पण आपल्यासाठी आपण खूप नशीबवान आहोत, कारण का आपण इथे आल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला दर्शन घडतं ते नारायणाचं दर्शन घडतं आपल्या. आणि नारायणाच्या नंतर जरा पुढे गेल्यानंतर पूर्णानंद स्वामींची समाधी आहे, जे आपल्या गुरूंचं स्थान आहे. तिथे आपले सद्गुरू कायम वसतिस्थान करून आहेत आणि तिथे आपण त्या चरणावरती नतमस्तक झालो, लीन झालो की आपल्या आयुष्यातल्या दुःख दैन्य निघून जातं. आपण लहान असताना आपल्यासोबत आपले आईवडील असतात. जसजसे आपण मोठे होतो, आपण आईवडील होतो, तसे आपल्या आईवडील असतीलच, जे भाग्यवान आहेत त्यांच्यासोबत असतील ते. पण असतात असं नाही. आणि अशा वेळेला आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला आपली जननी, आपले जन्मदाता यांची आठवण होते. त्यामुळे आयुष्यामध्ये ईश्वर जितक्या महत्त्वाचा आहे, तितक्याच ईश्वरापर्यंत घेऊन जाणारा सद्गुरूसुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. बऱ्याचदा असं म्हटलं जातं, गुरु थोर की देव थोर म्हणावा, आधी नमस्कार कुणा करावा. ह्या संभ्रमावस्थेत आपण सर्वजण असतो. मनी जिंकता सद्गुरू थोर वाटे, तयाच्या प्रसादे रघुनाथ भेटे. आपल्याला जर रघुनाथ भेटायचं असेल, आपला आराध्य दैवत भेटावं लागेल, तर यासाठी आपल्या आयुष्यामध्ये आपले सद्गुरू असायला हवे. जे सद्गुरू आपल्या आयुष्यात जननी म्हणजे आपल्या मातेची कमी भरून काढतात, आपल्या पित्याची सुद्धा भूमिका ते बजावतात. आपल्या आयुष्यातल्या अंधकारमय वेळेमध्ये आपल्याला मार्गदर्शन करतात, आपल्याला चांगली वाट दाखवतात. आपल्यासमोर जेव्हा संभ्रम पडतो, या मार्गाने जाऊ का या मार्गाने जाऊ, तेव्हा आपण सद्गुरूंचं नाव घेतलं की सद्गुरू आपल्याला योग्य वाटेवरती सोडतात. तमाच्या अंधकारातून आपल्या हृदयामध्ये चैतन्याचा दीप प्रज्वलित करण्याचं काम सद्गुरू करतात. आपल्या सुखाच्या क्षणामध्ये, आपल्या व्यथाच्या क्षणामध्ये सुद्धा आपल्या सर्वांच्या पाठी एक अदृश्य हात असतो. हे तुम्हाला सुद्धा अनेकांना अनेक अवघड प्रसंगी जाणवलं असेल. तो अदृश्य हात आपल्या सद्गुरूंचा असतो. आपल्या जगामध्ये एकच त्राता म्हणजे कोण आहे? तो सद्गुरू आहेत. ते आपले सखा आहेत, बंधू आहेत. सखी आहेत. आपल्या आयुष्यात सुधीर मोघेंचे अप्रतिम शब्द आहेत. बाबूजींनी त्यांना संगीत दिलं आणि अनेकांनी गायलेलं आहे. वाडकरनी गायलं होतं, बाबूजींनी स्वतः गायलं होतं, अभिषेकींनी गायलं होतं. आणि मला वाटतं आपले वडील बंधू व्यथा
आज आपल्या भक्तनिवासचं उद्घाटन इथे होतं, लोकार्पण सोहळा संपन्न होतोय. ॲडव्होकेट संग्राम देसाई आणि आपले सर्व देशभरातले आपले सर्व कुडादेशकर आलेले आहेत. तर मी सर्वांना विनंती करेन की आपण फक्त 10 मिनिटांसाठी थांबतोय. उद्घाटन सोहळा झाल्यानंतर ही सुंदर मैफिल आपण अशीच सुरू ठेवणार आहोत. तुमच्या जागा कुठे जाणार नाही आहे. ज्यांना फक्त जागा जाईल अशी भीती वाटत असेल तर ती आपले पर्स ठेवा इथे आणि तिथे आला तरी चालेल. आपण फक्त 10व्या मिनिटाला परत मैफिलीला प्रारंभ करतो. धन्यवाद. सर्व लोकांनी या ठिकाणी उत्स्फूर्त असं त्या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. त्यामुळेच आम्ही आणि आज सुमारे 1 वर्षापूर्वी या ठिकाणी आमचे ॲडव्होकेट समस्त मंडळींना आनंद आहे की ॲडव्होकेट
विश्वस्त मंडळींना आनंद आहे की 90% काम हे पूर्ण झालेलं आहे आणि आज आपण सर्व विश्वस्तांच्या आणि कुडाळ देशकरवासियांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज पुनर्जन्माच्या कृपेमुळे आणि आज आपण सर्व विश्वस्तांच्या आणि कुडाळ देशकरवासियांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज पुनर्जन्माच्या कृपेमुळे संग्रामजी देसाई मी त्यांना विनंती की जरा सगळे दीप प्रज्वलन करून या ठिकाणी याचं उद्घाटन या ठिकाणी करतोय. त्यांना पुढे घ्या आमचे आले जरा बल मागे आले जरा बल मागे सचिन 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 चालेल चालेल तुमच्या ओके. हॅलो, या भक्त निवासाचं उद्घाटन लोकार्पण सोहळा उद्घाटन म्हणता येणार नाही. याचं कारण असं आहे की आपण या ठिकाणी पूर्वी जुनी इमारत होती आणि तीच इमारत या ठिकाणी आपण डिमॉलिश करून त्याच ठिकाणी आपण हे भक्त निवास बांधलेला आहे. आपले सर्व जवळजवळ 50% पेक्षा दाते उपस्थित आहेत, परंतु जे उपस्थित नसतील त्यांचं सुद्धा मी आजच्या दिवशी पुन्हा चरणी प्रार्थना करेन की असंच उत्तर जास्तीत जास्त सेवा करण्याची या ठिकाणी येऊन हा जो भक्त निवास बांधलेला आहे जास्तीत जास्त लोकांनी येऊन या ठिकाणी पुन्हा सेवा करण्यासाठी दरवर्षी जे उत्सव होतात, जे समारंभ होतात, मुंजी असतील, रामनवमीचा उत्सव असेल, सर्व उत्सव आज सर्वांना पुण्याच्या कृपेमुळे मोठा 14 रूमचं भक्त निवास या ठिकाणी सर्वांना पुण्याच्या कृपेमुळे मोठा 14 रूमचं भक्त निवास या ठिकाणी झालेला आहे. वरची सुद्धा हॉल सुद्धा त्या ठिकाणी बांधला जाणार आहे. त्यामुळे सर्वांनी पुढे मला वाटतं जास्तीत जास्त उपस्थिती दाखवून आपण सर्व कुडाळ देशकरवासी एकत्र येऊन या सर्व कामांना
सर्वांनी हातभार लोकार्पण सोहळा झालेला आहे. आपण सुरुवात करू आणि तो आनंद आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे मला मिळाला. खऱ्या अर्थाने हा माझ्या दृष्टीने आयुष्यातला एक अतिशय महत्वाचा क्षण आहे. मला असं वाटतं की ही जी इमारत आहे ही इमारत केवळ इमारत, या इमारतीमधून खऱ्या अर्थाने आपण ज्या गोष्टी करता सार्वजनिकडे येतो, पूर्णानंद स्वामींचा आशीर्वाद आपल्या सर्वांवरती आहे राहीलच, परंतु या इमारती खास करून 3ऱ्या मजल्यावरती जे तुम्ही मला सांगितलं की वेदपाठ शाळा इथे आपण सुरू करणार आहोत, मला वाटतं खऱ्या अर्थाने जर ही वेदपाठ शाळा आपण इथे सुरू करू शकलो तर नुसतं एका पर्टिक्युलर कुठल्या जातीचा किंवा धर्माचं असं न होता संपूर्ण जगाच्या कल्याणासाठी आपण फार मोठं काम करू. ज्या लोकांनी हे काम करण्याकरता, ही इमारत बांधण्याकरता सहकार्य केलं त्यांचा अतिशय मनापासून मी आभार व्यक्त करतो. मला इथे येण्याची बोलण्याची संधी दिली याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. नमस्कार. श्री पूर्णानंदाय नमः. मी विकास प्रभू, कार्याध्यक्ष श्रीमठ संस्थान दाबोली. सर्व ट्रस्टींच्या वतीने संग्राम साहेब यांचे आभार मानतो की त्यांनी वेळ देऊन आमच्या जे कार्य आहे सुरुवातीला त्यांनी सांगितल्याप्रमाणे हातभार लावला त्यासाठी त्यांचे आभार मानतो. तसेच जे दाते आहेत ज्यांनी जवळजवळ आपले सगळे मिळून 14 रूमचे 14 दाते आणि वर जो हॉल आहे त्यांचं मिळून 15 आपले दाते आहेत त्यांचे पण आभार. तसेच ज्यांनी घरी राहून प्रार्थना केली की हे भक्तमंडळ भक्तनिवास जो आहे तो पूर्णत्वास व्हावा म्हणून ज्यांचे आशीर्वाद आहे यांनी म्हणजे आम्ही सगळ्या लोकांकडे आर्थिक मदतीसाठी केलं नव्हतं आवाहन, तरी पण लोकांनी मदत केलेली आहे, परत आशीर्वाद दिलेले आहे, त्यामुळे ही वास्तू उभी राहिली आहे. तसंच इथं एक नमूद करावंसं वाटतं की आपले ट्रस्टी झाली त्यांचं योगदान ह्या वास्तूसाठी आणि मठासाठी भरपूर आहे. त्यांची आठवण न करता आणि त्यांचे आभार न मानता जर मी थांबलो तर ते बरोबर होणार नाही. म्हणून एकच म्हणतो, तू खरंच ग्रेट आहेस, होता आणि राहणार आहेस. आमच्या समाजासाठी तुझं काम आमच्या स्मरणात राहील आणि ह्या वास्तूला उभी राहण्यासाठी जी तू मदत केली आहे ती आमच्या कायम स्मरणात राहील आणि आम्ही तुझे ऋणी राहू. एवढं म्हणून मी आभारमध्ये संपवतो. धन्यवाद. म्हणजे कसं आता लोक काय करतात, रूम मध्ये आले की पूर्वी पहिले आता हे नाही इथं नाही पण पुढं होणार मिळालं.
न्यूज चॅनलला लिंक आलेली असेल ती युट्यूबलाच बघायला न्यूज चॅनलला आली असणार.
न्यूज चॅनलला लिंक आलेली असेल ती युट्यूबलाच बघायला न्यूज चॅनलला आली असणार. जशी आपली आज्ञा सेवा केली आहे
लागली दिसते. हो मॅडम सर हे बघा. न्यूज चॅनलला लिंक आलेली असेल ती युट्यूबलाच बघायला. न्यूज चॅनलला आली असणार.
हा हो अगदी तशी आपली आज्ञा महाराज. माडनकर हे बघा न्यूज चॅनलला लिंक आलेली असेल ती युट्यूबलाच बघायला न्यूज चॅनलला आली असणार.
क्या बात आहे. अनेक रखुमाईंच्या मी बघितलं तर त्या सोबत गाणं म्हणत होत्या. फार अप्रतिम गीत आहे आणि खरोखर जिथे जिथे देवपणाचा विक्रय होतो की देवाला बांधून ठेवून देवाच्या मुखवटा घालून जिथे व्यापार होतो तिथे देव पण राहत नाही. आणि किती प्रतिकात्मक आहे बघा की रखुमाईच स्वतः पांडुरंगाला सांगते की अशा ठिकाणी थांबण्यापेक्षा आपण जाऊया. हा जो ज्ञानदेवाने जो वेल लावला होता, ज्याचा वेलू गगनावरती गेलेला आहे, जो भक्तिरूपाचा भागवत धर्माची जी पताका आहे, त्यासाठी कुठल्या मंदिराची गरज नाही, व्रतवैकल्याची गरज नाही. बघा ना, ईश्वराचं असं रूप, असं एकच रूप आहे की ज्याला आपण त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊया. आज मोठा धार्मिक कार्यक्रम आपल्याला कार्याध्यक्ष श्रीमस्त संस्थान दाबोली हे आहेत. आमचे सेक्रेटरी महेश परुळेकर, श्री गुरुनाथ खानोलकर अध्यक्ष आहेत, ट्रस्टी आहेत सचिन वाला, उप खानोलकर आणि आपले ट्रेजरर आहेत प्रशांत खानोलकर. आता श्रीमठ संस्थान दाबोली याची 350 ते 400 वर्षापूर्वीची गुरुपरंपरा आहे. पूर्णानंद स्वामीची मेन जी समाधी आहे ती जीवन समाधी इथं आहे आणि बाकीच्या ज्या 24 आहेत त्या पूजा अर्चना होतात. सकाळी ललित असतात सकाळी आणि 5चा कार्यक्रम आहे. यांना आम्ही आदल्या दिवशी पण कार्यक्रम ठेवला, कीर्तन ठेवलं होतं आणि परत धार्मिक विश्वास देत असताना या सर्व लोकांचा पाठिंबा या ठिकाणी मिळाल्यामुळेच, त्यांचा पुनर्चा आशीर्वाद असल्यामुळेच सर्वांना या ठिकाणी बुद्धी झालेली आहे आणि सर्वांच्या कृपेमुळे भविष्यामध्ये सुद्धा या भक्तनिवास मोठं झाल्यामुळे अनेक लोक भक्तगण या ठिकाणी येतील. या ठिकाणी वेगवेगळे या ठिकाणी उत्सवाच्या निमित्ताने येऊन आपापले जे काही दिनक्रम आहेत
या ठिकाणचे जे काही दिनक्रम आहेत त्याच्या ज्ञातीच्या जे भाविकांसाठी त्या गीताच्या शब्दांकडे सुद्धा लक्ष द्या की असं दुर्दैवाने अनेक ठिकाणी होतं ते होऊ नये आणि आपला जो परमेश्वर आहे ईश्वर आहे तो आपल्या सगळ्यांना हवा तेव्हा आपल्या भेटीसाठी उपलब्ध व्हावा. सुंदर गीता सादर करतात पुन्हा एकदा प्रशांत गोडसे. पंढरीनाथा झडकरी आता मोठी भावंड एवढं प्रफुल्ल नाव अवघड असायचं म्हणून मला पप्पू म्हणून हाक मारायचे. ते तर नाव भारतवर्षामध्ये फारच बदनाम आहे. तर धोंड
न्यूज चॅनलला लिंक आलेली असेल ती युट्यूबलाच बघायला न्यूज चॅनलला आली असणार.
येणार असा आहे. आणि त्यामुळे याहीपेक्षा खूप विठ्ठलाचं कर्नाटकाशी असं पुन्हा एकदा पांडुरंगाला कर्नाटकातून आणलं. पण याचं कारणही काय, त्यामध्ये फक्त कानडा म्हणण्यामागे कानडा याचा अर्थ आकलनासाठी अवघड आहे. जो कसा आहे तो अजूनही कुणालाच कळलेला नाही. आणि तो कर्नाटकू आहे म्हणजे काय, तो खूप आपल्या भक्तांची परीक्षा घेत असतो. भक्त कसोटीच्या क्षणी सुद्धा आपलं सत्व सोडतात का. आपण नामदेवाने सुद्धा, एकनाथाने सुद्धा भक्ती मार्गामध्ये नामाचं महत्त्व सांगितलेलं आहे. पण त्याबरोबर नामासाठी, भक्तीसाठी हवी असलेली शुचिरभूतता सुद्धा सांगितलेली आहे. शुचिरभूतता आहे. आपण विचार बाजूला ठेवतो आणि फक्त देहाच्या शुचिरभूततेकडे. आपण इथे येताना हातपाय धुवून येतो, पण मनाची मलिनता आहे. काल काही खाल्लेलं असेल, आज संकष्टी आहे, तर संकष्टीच्या आदल्या दिवशी उद्या संकष्टी याचा विचार आपण आधी करतो. आणि मस्त गणपतीच्या आधीसुद्धा आवारण्या डोक्यावर सुद्धा आपण आंघोळ करतो. आणि
सुरू करण्यात आलेलं होतं आणि आता कार्यक्रम सुरू आहेत आणि आपल्यासोबत विश्वस्त आहेत. आपण त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊया. आज धार्मिक कार्यक्रम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. कसं आयोजन आहे आणि काय कार्य? प्रथम गोवा कार्याध्यक्ष श्रीमत संस्थान दाबोली हे आहेत आमचे सेक्रेटरी महेश परुळेकर, श्री गुरुनाथ खानोलकर अध्यक्ष आहेत प्रशांत खानोलकर. आता श्रीमठ संस्थान दाबोली याची जी समाधी आहे ती जीवन समाधी आणि आपण आजच्या दिवशी सकाळपासून जी समाधींची म्हणजे पुण्यतिथी उत्सव पूर्णानंद स्वामींचा असा म्हणून दरवर्षी साजरा करतो. त्याप्रमाणे दिवसभर कार्यक्रम होतो. रात्री परत कीर्तन असतं, सकाळी पण ललित असतं सकाळी आणि पहाटे हे करून 8:30 उद्या सकाळी याची सांगता होणार. तसा हा भरगतचा कार्यक्रम आहे. यांना आम्ही आदल्या दिवशी पण कार्यक्रम ठेवला, कीर्तन ठेवलं आणि परत धार्मिक आणि स्वामी आणि भक्तगण त्याला निश्चित यश देईल. मी श्री प्रशांत खानोलकर आपले जे ट्रेजर आहे ते तुम्हाला व्यवस्थित म्हणजे जे कार्यक्रम चालतात त्याची माहिती ते देईल. निश्चित अनेक धार्मिक कार्यक्रम आहेत. आत्ताच माहिती मिळाली तर कशा पद्धतीने धार्मिक ही पण साजरी केली जाते. भाद्रपद षष्टीला श्रीमद पूर्णानंद स्वामी ची पुण्यतिथी ही साजरी केली जाते. अश्विन शुद्ध प्रतिपदेला नंतर अश्विन शुद्ध द्वादशीला गुरुद्वादशी साजरी केली जाते. नंतर मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमेला श्री दत्त जयंती होते.
विरोध हा थांबवत मध्ये सामील होतील आणि याचा उपयोग सर्व कुडा देशकर ज्ञातीच्या बांधवांना होईल याची मला खात्री आहे. निश्चितच या ठिकाणी त्यांना सोडायला कुठेतरी पुरुष मंडळ
धोंड सरांनी त्या हक्काने सांगितले की आपल्याला उद्या मठात जायचे सकाळी लवकर आणि मी गाणी म्हणणार आहे आणि तुम्ही हातात माईक घेऊन ऑर्गन पण उपस्थित होता. मी राजांना विनंती केल्यावर ताबडतोब राजांनी मी ऑर्गन वाजवतो म्हणून ऑर्गनला बसले. राजांनी मी ऑर्गन वाजवतो म्हणून ऑर्गनला बसले. असा स्वामींची विनंती केल्यावर ताबडतोब राजांनी मी ऑर्गन वाजवतो म्हणून ऑर्गनला बसले. असा स्वामींच्या कृपेने आणि स्वामींच्या आज्ञेने हा कार्यक्रम होतोय. आज या परिसरामध्ये सुद्धा आपल्या गायनानं आपल्या सुंदर आवाजाने इच्छा होत असेल की आपली सुद्धा सेवा स्वामींच्या चरणी रुजू व्हावी तर त्यांनी गाणं म्हणायला हरकत नाही. साज इथे आहे, साऊंड सिस्टीम आहे आणि साज इथे आहे, साऊंड सिस्टीम आहे आणि स्वामी समोर बसले आहेतच. आधी सुखीसाठी एकदा टाळ्या वाजवा. सुखी एक सुंदर पद सादर
की पतितांना सुद्धा पावन करणारा असा हा परमेश्वर आहे.
चंद्रभागेच्या पाण्याने चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंगना
दादा गुरु दोघांचंही म्हटलं. ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांनी मेस्त्री आमच्या नेरूळ गावचे सुपुत्र आहेत. नेरूळ गावचं याच्यावरती कलेश्वराचा आशीर्वाद आहे. कलेश्वरानं सूर, ताल, लय हे सर्व भरभरून यांना दिलेलं आहे आणि त्यामुळे पिढ्यानपिढ्या संगीत सेवा हे करत असतात. त्यांच्याचबरोबर पखवाजवरती आहेत आमचा त्या पिढीचा नवा वादक यश सावंत आणि आमचे तालरक्षक श्रीकृष्ण सामंत आणि पूर्णानंदाच्या कृपेनं आज स्वतः राजन नाईक इथे होते, त्यामुळे राजन नाईक ऑर्गनवरती बसलेले आहेत आणि ऑर्गनचे सूर यामध्ये मिसळल्यामुळे आणखीन भारावून गेलेले आहेत. या सर्व वादकांसाठी आमचे साऊंड पाहणारे आहेत. टाळ्यावर मी ह्या पूर्णानंद स्वामींची आशीर्वाद लाभले खरोखरच साथीदार जर चांगले असतील तर गाणारं काही खाऊन आलं तर त्याला बळ लागतं, बळ येतं गायला. हे दोघे आहेत, यांची तर नवीन ओळख झाली. हे आम्हाला कधी कधी मिळतात आणि राजन नाईक हे दुर्मिळ, पण जेव्हा मिळतात तेव्हा रंग आणतात.
क्या बात आहे. सर्व भुकेल्या चकोर संत गोराकुंभार या नाटकातली ही मस्त भैरवी होती. अशोकजी परांजपे यांनी लिहिलेली आणि संगीतकार आणि गायक स्वतः पंडित जितेंद्र अभिषेकी यांनी गायलेले होते. झालं वंचमोर म्हणताय. शेवटचं कडवं त्याच्यातलं काय होतं माहितीये का? चराचरा पारण्या हो जाहाला उशीर, चला चला पारण्या जाहाला उशीर. त्यामुळे फार उशीर होऊ नये म्हणून. अरे वा, क्या बात आहे. कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर, तसाच कलावंत सुद्धा रसिक प्रेक्षकांसाठी भुकेलेला असतो. रसिक श्रोते जर असतील तर उठलेला गायक पुन्हा बसू शकतो भरलेल्या पोटी सुद्धा. भैरवी झालेलीच आहे. स्वामी कृपा कधी करणार, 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 स्वामी कृपा कधी करणार. तव चरणाचे दर्शन मला कधी देणार, स्वामी कृपा कधी करणार, स्वामी कृपा कधी करणार, स्वामी कृपा कधी करणार.
यांनी खूप अप्रतिम सांगता केलेली आहे. फक्त भक्ती संगीताचा उल्लेख होता, म्हणजे कोणीतरी भक्त नक्कीच येतील आणि इथे गायन सेवा करून जातील असा स्वामींचा विश्वास होता. आणि म्हणूनच श्री प्रशांत दोंड सर, ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांसारख्या कलावंतांनी आपल्या ज्ञातीच्या सुपुत्रांनी सेवा मला दिल्या याबद्दल आम्ही सर्वजण त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि जाहला उशीर हे आपण ऐकलेल्यामुळे फार उशीर न करता मैफिल इथेच संपन्न करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.